Students, welcome back to my channel. Today we will see figures of speech. It is very important for the 12th examination, and those are preparing for the other grammatical other examinations also, which is English grammar is very important, or their English grammar is compulsory. So what are the figure of speech? First of all, explain what are the figures of speech. Figures of speech म्हणजे काय? Figures of speech, it is a deviation from the ordinary use of word in order to increase their effectiveness. Basically figurative language. Suppose that एखाद्याला जसं आपण स्वतःला अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी किंवा स्वतःला सजवण्यासाठी जसं ऑर्नामेंट्सचा यूज करतो किंवा अलंकाराचा यूज करतो, आभूषणांचा वापर करतो, त्याच प्रकारे एखाद्या भाषेला फिगरेटिव्ह लँग्वेज बनवण्यासाठी किंवा ब्युटिफुल बनवण्यासाठी द पोएट ऑर द ऑथर मेक सच ऑर्नामेंट्स ऑर फिगर्स ऑफ स्पीच, अलंकार, जसे मराठीमध्ये सुद्धा भाषेचे अलंकार आहेत. ओके, नाऊ द टाइप्स ऑफ फिगर्स ऑफ स्पीच. Figures of speech, there are types. First is that simile. In simile, two unlike things are explicitly compared. For example, for using a simile जर फाइंड आउट करायचं असेल तर ॲज सो ॲज, दोन वस्तूंचं कंपॅरिझन करण्यासाठी ॲज सो ॲज, लाईक या शब्दांचा वापर केला जातो. जर एखाद्या पोएममध्ये एखादं सेंटेन्स ओळखायचं असेल तर लाईक, सो ॲज हे वर्ड दिसतील तर समजायचं की तो सिमिली अलंकार आहे. तो सिमिली, इट इज फॉर कंपॅरिझन अँड मेकिंग अ कंपॅरिझन देर इज अ यूज वर्ड लाईक, सो ॲज एक्सेट्रा. सो फॉर एक्झाम्पल, शी इज लाईक अ फेरी, ती फेरीसारखी आहे, तो सिमिली हा अलंकार होतो. शी इज लाईक अ रेड रोज, ती एखाद्या लाल गुलाबासारखी आहे. Then we have the another examples also. We can see that simile. He is as brave as lion, तो एखाद्या सिंहासारखा ब्रेव आहे. सो इट इज अ सिमिली. सेकंड टाइप इज दॅट मेटॅफॉर. इट इज अन इनफॉर्मल और इम्प्लाइड सिमिली, म्हणजे दोन गोष्टींचं, दोन वस्तूंचं कंपॅरिझन करण्यासाठी लाईक, ॲज, सो अशा शब्दांचा न वापर करता ते ओमेट करून डायरेक्टली कंपॅरिझन केलं जातं. एखादी वस्तू याच्यासारखी आहे असं न सांगता ती तशीच आहे जेव्हा सांगितलं जातं तेव्हा मेटॅफॉर अलंकार होतो. फॉर एक्झाम्पल, ही इज लाईक अ लायन, जसं आपण सिमिलीमध्ये उदाहरण पाहिलं होतं. पण मेटॅफॉरमध्ये ही इज अ लायन, तो एक सिंह आहे, म्हणजेच त्याचं आणि सिंहाचं कंपॅरिझन करण्यासाठी जसं सिमिली अलंकारामध्ये लाईक ॲजचा वापर केला जातो तसा न करता ते शब्द ड्रॉप आउट करून डायरेक्टली तो एक सिंह आहे असं सांगितलं जातं. इट इज नोन ॲज अ मेटॅफॉर. नाऊ लेट्स सी द अनदर एक्झाम्पल इज दॅट शी इज अ स्टार ऑफ आवर फॅमिली, ती आमच्या फॅमिलीची स्टार आहे, हा पण मेटाफर आहे. द चाइल्डहुड ऑफ द वर्ल्ड, अँगर ऑफ टेम्पेस्ट अँड डिसीटफुलनेस ऑफ द रिचेस, दिस इज अ मॉकर. देन शी इज नाव इन द सनसेट ऑफ हर डेज. दीज आर द एक्झाम्पल ऑफ मेटाफर. त्यानंतर तिसरा अलंकार आपण पाहूया, पर्सॉनिफिकेशन. Personification, it is a attribution of personal nature, intelligence or character to inanimate object or abstract notion. For example, in some phrases we use the furious storm. म्हणजे पर्सॉनिफिकेशन एखाद्या निर्जीव वस्तूला सजीव वस्तू किंवा माणसाचे कॅरेक्टरिस्टिक्स सांगितले जातात. एखाद्या वस्तूला, एखाद्या थिंगला, एखाद्या इनॅनिमेट थिंग्सला जेव्हा ह्युमन बिंग्सचे कॅरेक्टर दिले जातात तेव्हा पर्सॉनिफिकेशन, ज्याला मराठीमध्ये चेतना गुणोक्ती अलंकार आपण म्हणतो, पर्सॉनिफिकेशन हा अलंकार होतो. फॉर एक्झाम्पल, बेकेशियस या फेमस वर्कमधून घेतलेलं लिटिल सॉरोज सीट अँड वीप. Then the trees are dancing. Dancing, it is a kind of a human characteristics given to the trees. Okay, so these are the examples of personification. The dish run away with the spoon. Dish चमचा सोबत पळाली. Now the running away, it is a characteristics of human being which is given to the dish and the spoon. So here also the personification. Then we see the next figures of speech, that is metonymy. Metonymy is mean for a chance of name. It is a substitute of the thing's name for the thing mean. For example, the pen is mightier than the sword. म्हणजे metonymy जो अलंकार आहे त्याचं नावच बदललं जातो. म्हणजे एखादी पेन हा पेन नसून तो तलवार आहे. समजा जर आपण ब्रिटिश काळातलं उदाहरण घेतलं तर ब्रिटिश काळामध्ये खूप लेखकांनी वेगवेगळ्या
अखबारमध्ये न्यूजमध्ये लिहून अतिशय चांगली कामगिरी केली होती. लिखाणामुळे इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं. जसं केशरी, मराठा वृत्तपत्र असतील, तेव्हा पेननं जे काम, म्हणजे जे काम पेन करू शकते ती तलवार नाही करू शकत अशा ठिकाणी. तर पेन ही काय आहे, स्वॉर्डपेक्षा मायटियर आहे. देन फ्रॉम द क्रॅडल टू द ग्रेव, फ्रॉम चाइल्डहूड टू डेथ, म्हणजे पाळण्यातून स्मशानभूमीपर्यंत, म्हणजेच लहानपणापासून मृत्यूपर्यंत. देन अनदर एक्झाम्पल इज दॅट आय हॅव नेवर रीड मिल्टन. आता मी मिल्टन वाचला नाही. आता मिल्टन जॉन मिल्टन ही वॉज अ व्हेरी फेमस ऑथर, अतिशय फेमस लेखक आहेत ते. तर त्यांचं वर्क, तर मिल्टन मी वाचला नाही म्हणजे मी मिल्टनचं कुठलंही पुस्तक वाचलं नाही. आय हॅव नेवर रीड विल्यम शेक्सपियर, म्हणजे मी शेक्सपियर वाचला नाही असं नाही, तर मी विल्यम शेक्सपियरचं कुठलंही नॉवेल किंवा ड्रामा किंवा कुठलंही पुस्तक वाचलेलं नाही असं जेव्हा सांगायचं असतं तेव्हा त्या अलंकाराला मेटोनिमी हा अलंकार म्हणतात. त्याच्यानंतर आहे ॲपस्ट्रफ. Apostrophe, it is a direct address to some inanimate thing or abstract idea where living person or some absent person. For example, boy's mother loved him very much. The apostrophe हे एक डायरेक्ट लिव्हिंग पर्सन और सम absent person if there is a present example. Boy mother loved him very much. So it is an example of it. त्याच्यानंतर आहे hyperbole. Hyperbole is a statement made empathetic by overstatement. फॉर एक्झाम्पल, व्हर्च्यू ॲज द सँड ऑफ थ्रोन, एखादी गोष्ट वडचर करून सांगणे किंवा अतिशयोक्तीने सांगते, बड चढा के बोलना जिसे बोलते हैं. सो व्हर्च्यू ॲज सँड ऑफ द शोर, किंवा डझन पीपल लिफ्टेड द गाऊन ऑफ क्वीन, डझन लोकांनी क्वीनचा गाऊन पकडून ठेवला होता, लाईक दॅट. असे जेव्हा ओव्हर स्टेटमेंट केले जातं त्याला म्हटलं जातं हायपरबोल. देन सिनॅक्टिकी. Synecdoche is the understanding of one thing by means of another. Here a part is used to designate the whole of the word, designate part. For example, I have the that horsey love the man or the all hand at work. तर synecdoche मध्ये one thing is mean of another. एखाद्या अर्थ जो आहे शब्दाचा तो दुसऱ्यासाठी घेतला जातो किंवा दुसऱ्या अर्थानं घेतला जातो, त्याला synecdoche असा अलंकार आपण म्हणतो. और द ऑल हँड्स क्रू ॲट वर्क, सर्व हात कामाला लागले होते. सर्व हात इन द सेन्स खूप लोक तिथं काम करत होती, अशा अर्थानं आपण तो मिनिंग घेतो. त्यानंतर सपोज दॅट वी ब्रेक अ कप, आपण जर घरामध्ये कप फोडला अँड मम्मी सेड सब तोड दो, क्या कर दो, सब तोड दो. मतलब मम्मी क्या बोलना चाहते, म्हणजे मम्मी काय म्हणत असते की सगळे तोड म्हणजे तू हे जे चांगलं केलं नाही. सो अनदर मिनिंग. देन ट्रान्सफर्ड इफिथ. The transferred ifith is qualifying object is transformed from one person to a thing in a phrase. For example, sleepless night, sunburned mirth, melodious pain. Such a known as a figure of speech is transferred ifith. Ifyism. त्यानंतर आहे इफिइझम. इफिइझम इज अ स्पीक इन ॲग्रीएबल अँड फेवरेबल टर्म ऑफ सम पर्सन. जसं उदाहरण आपल्याला सांगता येईल, ही इज टेलिंग अस अ फेरी टेल, म्हणजे एखादा व्यक्ती जर खोटं बोलत असेल तर आपण म्हणू की ह्या काय परीकथा सांगतोय. ही हॅज फॉलन अ स्लीप. एखादा व्यक्ती ही इज डेड, म्हणजे आपल्याला म्हणायचं आता तो उठणारच नाही आहे, म्हणजे तो काय झालेला आहे, मृत्युमुखी पडलेला आहे किंवा त्याचा मृत्यू झालेला आहे. देन आयरनी और सर्कॅझम. दिस इज अ मोड ऑफ स्पीच. द रिअल मिनिंग ऑफ द वर्ड इज यूज फॉर द डिफरंट. एखादी गोष्ट तशीच्या तसं न सांगता आपण दुसऱ्या अर्थाने सांगतो, आयरनी सर्कॅझम करतो. द चाइल्ड ऑफ कॉबलर हॅज नो शू, म्हणजे चपला बनवणाऱ्याच्या मुलाला चप्पल नाही आहे. किंवा आपण एखादा जाड माणूस येत असेल समोरून तर म्हणतो बघ किती हाडकुळा आहे किंवा किती पातळ आहे, लाईक दॅट. असं सर्कॅझम आपण करतो, त्याला आयरनी किंवा सर्कॅझम हा अलंकार म्हणतात. रिमेनिंग फिगर ऑफ स्पीच जे आहेत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. थँक्स बिंग विथ मी.